नमस्कार शेतकरी मित्रांनो. माझं नाव शिवाजी आडळकर. मी सुमिल केमिकल प्रायव्हेट लिमिटेड मुंबई या कंपनीचा प्रतिनिधी. आणि आज आपण वरुड चक्रपाणी इथे आलो. मागच्या वर्षी जे आपले समाधान भाऊ आदमने यांच्या हळदीच्या प्लॉटवर यांनी मागच्या वर्षी हळदीला कोसमिल गोल्ड जिंदा वापरला आणि याही वर्षी त्यांना आपण सांगितलं, त्यामुळे त्यांनी वापरले कोसमिल गोल्ड आणि जिंदा. तर यांना सुरुवातीलाच आपण जिंदा आणि कोसमिल गोल्ड वापरायला सांगितलं आणि त्यांनी ती वापरले. तर स्वतः समाधान भाऊ आदमने यांना स्वतः विचारूया की तुम्हाला जिंदा आणि कोसमिल गोल्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला हळदीमध्ये काय फरक वाटला व त्याच्यामध्ये काय बदल झाला. नमस्कार भाऊ. नमस्कार, माझं नाव समाधान संतोष आदमाने, राहणार वरुड चक्रपाण, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर 8554000009. आणि मी गेल्या वर्षी सुद्धा हळद लावली होती, यावर्षी सुद्धा लावली. गेल्या वर्षी जिंदा आणि कोसमिल वापरलं, यावर्षी पण वापरलं, पण गेल्या वर्षीपेक्षा जास्त यावर्षी वापरलं. यावर्षी वापरलं म्हणजे रिझल्ट पण तसेच आहे. त्याचे पानाची लांबी 2 फूट आणि रुंदी 1 फूट पर्यंत आहे. पान बघू शकता तुम्ही. आणि फुटवे सुद्धा पण चांगले आहे. जिंदा आणि कोसमिलमुळे फुटवे सुद्धा पण चांगले होतात. 5-5, 7-7 फुटवे आहेत. हे बघा तुमच्या समोर आहे. कोणत्या याचं झाड पहा, कोणत्या हळदीत झाड पहा. कुठल्याही तुम्ही बघू शकता झाडाला की जवळपास 4 ते 5 ते 4-5 असे आहेत. चालूच आहेत. आणि हाईट सुद्धा 4 फुटापर्यंत आहे. आणि हळद सुद्धा हिरवीगार आहे. हळदीला कुठेच पिवळेपणा नाही, काय नाही. एक म्हणजे हळद पूर्ण हिरवीगार आहे आणि हाईट जवळपास 4 फुटापर्यंत हाईट आहे. पानाची रुंदी जवळपास 2 फूट लांबी आणि 8 ते 10 इंच रुंदी या हिशोबाने लांबी आहे पानाची. आणि मी एवढंच सांगू शकतो सगळ्या शेतकऱ्यांना की जिंदा आणि कोसमिलचे रिझल्ट खूप चांगले आहेत. आणि तुम्ही सुद्धा जिंदा आणि कोसमिल वापरा आणि रिझल्टच घ्या. रिझल्ट म्हणजे रिझल्टच आहेत. आतापर्यंत माझ्या हळदीला 80 ते 85 दिवस झालेत आणि तरी अजून तरी काय नाही, डाग नाही कुठे, काय नाही. जिंदा आणि कोसमिल गोल्डचे रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे येतो शेतकरी मित्रांनो. आणि जिंदाचा डोस आहे 4 किलो प्रति एकर आणि कोसमिल गोल्ड आहे 3 किलो प्रति एकर. तर हे काय करा, 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही याची ड्रिंचिंग करू शकता. आणि ज्यांच्याकडे समजा 1-2 एकर क्षेत्र आहे तर हळदीचं वगैरे, तर त्यांनी फक्त 1 एकरला प्रयोग करा, म्हणजे वापरा आणि स्वतः रिझल्ट घ्या. धन्यवाद.